हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून याचा सर्वांना फायदा होईल. नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश शॉर्टहँड एक्झरसाइज 1 बघितली. आय होप तुम्ही सर्वांनी एक्झरसाइज 1ची प्रॅक्टिस केली असेल. आता आपण जाणार आहोत एक्झरसाइज 2 कडे. चला तर मग सुरुवात करूया एक्झरसाइज 2 ला. एक्झरसाइज 1 ची पूर्ण प्रॅक्टिस केल्यानंतरच एक्झरसाइज 2 ची सुरुवात आपण करावी. एक्झरसाइज 1 मध्ये आपण कॉन्सोनंट बघितले, त्याचीच प्रॅक्टिस यामध्ये करायची आहे. एक्झरसाइज 2. चला तर मग सुरुवात करूया. P B T D लाईट डार्क याप्रमाणे प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. J लाईट J डार्क, K लाईट K डार्क, W चा हुक Y चा हुक, त्यानंतर डाऊनवर्ड H, अपवर्ड H, अपवर्ड R, या पद्धतीने लाईट डार्क अशी आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर 2 नंबर R डाऊनवर्ड, वरतून खालपर्यंत R डाऊनवर्ड R, P लाईट, अपवर्ड H, D डार्क, डाऊनवर्ड H, B, Y, T light, J, upward R, K light, J dark, K गे G डार्क. त्यानंतर नेक्स्ट आहे 3 नंबर F लाईट V डार्क, इथ लाईट थी डार्क, लाईट डार्क, S लाईट Z डार्क, इश लाईट Z डार्क. त्यानंतर आहे नेक्स्ट M N उलटा M म्हणजे N लाईट. त्यानंतर NG, N सारखाच NG आहे तर डार्क आहे. NG L डाऊनवर्ड R खालच्या साईडला. त्यानंतर नेक्स्ट 4 नंबर अपवर्ड R M L V डार्क V, इथ NG डार्क N म्हणजे NG ऑन द लाईन. S लाईट M थी इथ लाईट थी डार्क Z डार्क
F light, ish light, Z dark. त्यानंतर आहे नेक्स्ट 5 नंबर बी डार्क, इथ लाइट, अपवर्ड आर, एम डी डार्क, जे upward R, S light, N light, ish light, Z dark, T G डार्क. त्यानंतर आहे नेक्स्ट 6 नंबर P लाइट, G डार्क, डाउनवर्ड H, F W चा हुक W, चे H up, गे Y, N light, W K light, T light. ओके, लक्षात आलं सर्वांच्या. नेक्स्ट आहे 7 नंबर इश लाइट, F लाइट, S लाइट, इथ लाइट, M N लाइट, V डार्क, ZH म्हणजे Z डार्क, इथ लाइट, Z डार्क, NG उल्टा M डार्क, NG L. 7 नंबर कंप्लीट झालं. आता पुढचा आहे 8 नंबर T लाइट, G डार्क, D डार्क, K P चे, B J डाउनवर्ड H, upward H, W Y, upward R on the line. ठीक आहे, हे आहे एक्झरसाइज 2च्या अल्फाबेटच्या आउटलाईन्स कंप्लीट झाल्या. यामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करत असताना एक लक्षात आलं असेल, चे आणि अपवर्ड आर ची आउटलाईन एकच आहे. आपल्याला फक्त लिहिताना चे डाउनवर्ड पोझिशनमध्ये लिहावं लागते 30 डिग्री प्रिपेंडिक्युलर, आणि अपवर्ड आर ची आउटलाईन 30 डिग्री ही हॉरिझॉन्टल असते. दिसताना दोन्ही आउटलाईन सारख्या दिसतात, परंतु त्यांचा मिनिंग वेगळा आहे आणि आपल्याला प्रॅक्टिस करताना समजून प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपली सराव चांगला होईल आणि अभ्यास करताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. याप्रमाणे आपण आज एक्झरसाइज 2 कंप्लीट केली. आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद. सर्वांनी एक्झरसाइज 2ची प्रत्येक कॉन्सनंटची एक पेज प्रॅक्टिस करावी.